माझं नाव मनीषा म्हात्रे, मी मीरा रोडमधून आले, मीरा रोड पेनकरपाड्यामधून. मला ज्या व्यक्तीने आणलं त्या व्यक्तीचं नाव आहे मानसी राणे आणि तिच्यामुळे माझ्या लाईफमध्ये या 2 दिवसात 80% बदलाव आला आहे. 80%. आणि जो 20% बदलाव आहे तो मी पूर्ण करायचा प्रयत्न करेन. खूप चांगले चांगले अनुभव आले चक्रासवरनं, माझ्या नेगेटिव्ह एनर्जीवरनं आणि जे काही माझे कर्सेस होते त्याच्यावरनं मला भरपूर अनुभव आले आणि मी ह्यातून सुटून गेले आहे. आणि खूप काही एक्सपेक्टेशनने आलेली त्याच्याहून डबल मला इथे मिळालेलं आहे आणि मी खूप आभारी आहे मुमताज मॅडम, पूर्ण हेलिंग हेवनचं. आणि लव यू मरियम, कारण का आय डोंट एक्सपेक्ट अँड खूप काही घेऊन चालली आहे. तर थँक्यू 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 थँक्यू.